आजकालच्या जनरेशनचे रेस्टॉरंट ओनर्स गल्ल्यावरती कधी नसतात, काउंटरवरती. जो आधीचा कॉन्सेप्ट होता ना, हां. हा मालक गल्ल्यावरती पाहिजे. मालक गल्ल्यावरती तिकडे असला रेस्टॉरंट फेल. द गोल्डन वर्ड इज सॉरी. ज्याला तुम्ही माफी टाकून माफी मागायला पाहिजे की काही चुकलेलं असेल तर सॉरी, वी विल करेक्ट इट. हे जर काय अप्रोच असेल तर निगेटिव्ह रिव्ह्यूज वगैरे हे तुमचं होत राहतात, पण हँडल पण व्यवस्थित तुम्ही करू शकता. आता ऑप्शन नाहीये. झोमॅटो, स्विगी हे राहणारच आहे आणि हे मार्जिन्स घेणारच आहे. तर ह्या काळात रेस्टॉरंट नवीन कोणी चालू करत असेल त्यांनी काय विचार केला पाहिजे? मेरे को ऑथेंटिक नहीं देना है. हम लोग सीधा बोलते हैं, वी डोंट गिव ऑथेंटिक फूड, वी गिव टेस्टी फूड. व्हिज्युअली खाणं चांगलं असणं हे ॲब्सोल्युटली गरजेचं आहे. फायनल प्रॉडक्ट हा दिसायला चांगला नसेल पण चवीला खूप चांगला आहे तर त्याला काही किंमत येत नाही. घरात पण आपण खातो जेव्हा, तेव्हा एखादा पदार्थ दिसायला चांगला नसेल तर अरे खाऊन तर बघ ना, तुला चव आवडेल, हे आपल्याला घरनं सांगितलं जातं. तर ते सांगायला न लागणं हे याच्यात टार्गेट पाहिजे की दिसायला सगळं एकदम ॲप्रोप्रिएट पाहिजे, प्रेझेंटेबल पाहिजे. ओनर शुड बी तो तयार असायला पाहिजे फॉर टू टेक दिस फीडबॅक. कारण सगळे तयार नसतात. अरे मी एवढं मेहनतीने बनवलं, असं कसं वाईट, मला तर आवडतंय. नाही, त्यांना आवडायला पाहिजे. तुम्हाला काय, तुम्ही थोडी पैसे देणार आहे त्याच्यात, कस्टमर देणार आहे. आम्ही आहे ना फक्त नावाचे राजे. मोरीमध्ये काम करतो, सर्व्हिस करतो, पिकअप करतो, क्लिअरन्स करतो, सगळं करतो. एक असतं ना, की रेस्टॉरंटचा मालक हा राजा असतो. हम्म. मग त्याला कधी असतो का? आम्ही दोघंही हसतो ह्याच्यात. आम्ही आहे ना फक्त नावाचे राजे. मोरीमध्ये काम करतो, सर्व्हिस करतो, पिकअप करतो, क्लिअरन्स करतो, सगळं करतो. मोरीमध्ये पण म्हणजे अगदी समजा एव्हरी डे, आमचं काम काय दुसरं. वी आर इन टू मॅनेजमेंट. आम्ही जेवण नाही बनवत, आम्ही दुसरं काही नाही करत, बट वी आर इन टू मॅनेजमेंट. जिकडे गर्दी असेल, ह्या एक एरियामध्ये प्रॉब्लेम आहे. अरे सर्व्हिस होत नाही, काय आलंय, पाणी पाहिजे, ओके जा पाणी बाटली घ्या, तिकडे टॉपिक संपतो. कोणतरी थांबला, अरे मला ऑर्डर घ्यायला कोणी आलं नाही. आमच्या मोबाईलमध्ये ऍप असतं, लगेच येस काय पाहिजे तुम्हाला, हे पाहिजे, आम्ही सजेस्ट करतो, देतो. कमी तिथे आम्ही. हा, हं. जिकडं आता विकेंडला डिशवॉश मध्ये गर्दी असते, आम्ही आज जातो, चल जल्दी निकाल, जल्दी निकाल, क्लिअर करू दे. कारण एव्हरीथिंग हॅज टू रन स्मूथली. आम्ही एका लोकेशन मध्ये कधीच नसतो. हं. आजकालच्या जनरेशनचे रेस्टॉरंट ओनर्स गल्ल्यावरती कधी नसतात, काउंटरवरती. जो आधीचा कॉन्सेप्ट होता ना, हा हां. मालक गल्ल्यावरती पाहिजे. मालक गल्ल्यावरती तिकडे असला, रेस्टॉरंट फेल झालं. कारण बापरे! तुम्ही मैदानात पाहिजे. तुम्ही एका कोपऱ्यात ऑफिसमध्ये तिकडे नाही पाहिजे. तुम्ही मैदानात मग पाहिजे. फ्रंटनी लढायला लागणार आहे लढायला. आता. आणि तरच आमच्या मागची आमची मिलिटरी लढणार ना. आम्हीच नाही लढलो, आम्ही बाजूला बसलो, तर सगळे तेच म्हणतात, "अरे त्यांना घेणं देणं नाही, आपण काय करायचं मग?" वाह! इट इज यू हॅव टू बी इन्व्हॉल्व्ड. तुम्ही लीड करायला पाहिजे आणि तुम्ही तुमच्या अंगावरती ओढून घ्यायला पाहिजे. वीकेंडला मी स्वतः गाडी पार्क करतो. कस्टमर, मला इम्पॉर्टंट आहे ना, कस्टमर आत आला, वरती गेला तर तो ऑर्डर देणार. तर तुझं ऑर्डर किचनमध्ये बनणार, तर करेक्ट. त्याचं बिलिंग होणार. हं. जर खालती पार्किंगमध्येच तो अडकलाय, तर काय करू शकतो? ॲज यू सेड तिथेच जर बाचाबाची झाली, तर तर माझं आत काहीच पूर्ण आवडणार मला नाही. हो. इथे अमृत जरी आणून ठेवलं समोर, तरी ते मग घाणच लागणार सोन्याच्या आहे. ताटात पण जेवण द्या, हो. काही फरक नाही पडणार मग. माझा त्याच्याकडे बघण्याचा व्ह्यू हा क्रिटिकलच असेल. पण जर का समजा असं झालं तरी तुम्ही एकदम हसत-हसत सॉरी पण म्हणून हा मॅटर क्लोज करू क्लोज करू शकता. शकतो. की जर का काही चूक झाली तर सॉरी म्हणून तिथे तुम्ही माफी मागून टाकून जर काही केलं, तर कस्टमर तेव्हा पण हॅपी होऊन जातो. म्हणजे असं ह्या चुकीला माफी नाही इंडस्ट्रीमध्ये असं नाही. कसं आहे ना, इट इज ह्युमन. मशीन नाही, रोबोट नाही. हं, हं. मिस्टेक्स होतात आणि होणारच आहेत. छोटे मोठे काही ना काहीतरी वरती खालती होतच. यू हॅव टू बी देअर. तिकडचा प्रॉब्लेम तिकडे सॉल्व्ह झाला ना, कस्टमरला लाईक तो हं. पैसे देतोय. हं. तो फ्रीमध्ये खायला नाही आलाय. तो पैसे देतोय. ही एक्सपेक्ट्स द बेस्ट. या एव्हरीथिंग. होऊ शकतो प्रॉब्लेम. इकडचं वरचं खालती होऊ शकतं. बट जर तुम्ही अप्रोच करून जर प्रेमाने, "सॉरी सर, चूक झाली." अँड यू एक्सेप्ट दॅट मिस्टेक अँड यू ट्राय टू रेक्टिफाय इट ना, तो कस्टमर विल कम बॅक टू यू. तो म्हणतात ना, दे लिसन. Yeah. चूक कोणाकडनं नाही होत, आमच्याकडनं पण होते. बट दे एक्सेप्टेड इट आणि त्यांनी चेंज केलं ना, दॅट इज व्हॉट अ कस्टमर वॉन्ट्स. गुड रिस्पॉन्स. गुड रिस्पॉन्स. आणि
आत्ता स्पेशली आपण ज्या काळात जगतोय आणि ज्या गेल्या 1-2 महिन्यातल्या गोष्टी बघितल्या, तर सगळ्यात महत्त्वाचं जे येतं ते म्हणजे लीगल आणि कंप्लायन्स. हो. लायसन्सेस आणि ह्या सगळ्या गोष्टी. सुरुवात करतानाच काय-काय लायसन्सेस लागतात साधारणतः आणि त्याची इन्फॉर्मेशन कुठे मिळते? इन्फॉर्मेशन अशी टेक्निकली देर इज नो रूल बुक. हम्म. बेसिक फॉर अ रेस्टॉरंट सर्वात मेन आहे FSSAI लायसन्स. हम्म. दॅट इज द मोस्ट इम्पॉर्टंट थिंग. बारसाठी भरपूर वेगळे आहेत. हम्म. बारसाठी लिकर लायसन्स आहे, पोलीसचं हे ते सगळे म्हणजे भरपूर डिपार्टमेंट्स इन्व्हॉल्ड आहेत. फॉर अ नॉन अल्कोहोल रेस्टॉरंट हा. इट इज मच सिम्पलर. त्यात काय-काय लागतं So, आता साधारणतः? तुम्हाला जर का एखाद्या रिअल इस्टेट तुम्ही बघताय आणि हम्म. मला तिथे रेस्टॉरंट उघडण्याचा तुमचा जर का विचार आहे, तर तुम्ही तिथे पहिले प्लॅन और सँक्शन काय आहे बघितलं पाहिजे. की शोरूम म्हणून जर का सँक्शन्ड असेल आणि तुम्ही ते रेस्टॉरंट म्हणून सगळी ॲग्रीमेंट वगैरे फायनल करून पैसे भरून डिपॉझिट भरून गेलात आणि त्याच्यानंतर जर का सरकारी अधिकारी आला आणि तेव्हा तुम्हाला कळलं की अरे हे तर शोरूम आहे. तर हम्म. हे करण्यापेक्षा आधी तुम्हाला प्लॅन तुमच्या समोर पाहिजे. तुमच्याकडे प्लॅन सर्व्हिस म्हणजे हा बिल्डिंगचा प्लॅन. बिल्डिंगचा प्लॅन Corporation जो plan. कॉर्पोरेशनला सबमिट केलेला आहे. हां. सो तो सँक्शन प्लॅनवर तिथे कॅफेटेरिया आहे, कॅफे आहे, रेस्टॉरंट आहे का काय आहे नक्की? त्याच्यानंतर ह्या kitchen- सगळ्या टर्म्स लिगली वेगळ्या आहेत. हो. पण ह्या Restaurant तिघांपैकी category. कुठलेही चालतील हां. की कॅफेटेरिया आणि रेस्टॉरंट यापैकी काही लिहिलेलं असेल तरी युअर गुड. ओके. किचन किती सँक्शन्ड आहे आणि किचन सँक्शन आहे त्याच्यावर तुम्हाला FSSAI लायसन्स मिळणार आहे. किचन त्याच्यानंतर- किती म्हणजे साईज किती आहे हां. sanction? सो Area. तो एरिया किती आहे? किचन म्हणून तिथे लिहिलेलं आहे का प्लॅनवर? हम्म. का तुम्ही फक्त भिंत टाकून आपलं किचन करून घेतलंय हे पण हम्म. बघण्याची गोष्ट असते. Wow. प्लॅनवर लिहिलेलं पाहिजे किचन हे. त्याच्यानंतर तुम्हाला दरवर्षी फायर NOC घ्यायला लागतो. एक आहे तो बिल्डिंग प्लॅन सँक्शन होतानाची फायर NOC असते आणि दुसरं असतं ते दरवर्षी तुम्हाला रिन्यू करायला लागते. की मेंटेनन्स. इथे जे फायर एक्स्टिंग्विशन्स आहेत, हां. त्याच्यानंतर जी फायर सिस्टीम आहे ती चालू आहे आणि त्याचं एक सर्टिफिकेट मिळतं. ते तुम्हाला मेंटेन करणं आवश्यक असतं. सो व्हेजिटेरियन रेस्टॉरंटला तुम्हाला फक्त 2 गोष्टी लागतात. एक आहे FSSAI लायसन्स आणि दुसरा आहे फायर NOC. आणि पोलीस व्हेरिफिकेशन. प्लॅनच्या वेळेला तुम्ही पार्किंग वगैरे जर का तुमच्या असं. प्लॅनवर व्यवस्थित असेल, तर पोलीस हे आता तिथे आता इन्व्हॉल्ड लागत नाहीये नाही. रेस्टॉरंट मध्ये बिकॉज इट इज अ डिफरंट मॅटर. हम्म. सो Okay. आता So- पोलीसचं नाहीये तेवढं. पूर्वी असा होता. पूर्वी असायचं हे. त्यामुळे बरेचसे रेस्टॉरंट असे होतात. मी नवीन लोकांना बऱ्याच वेळेला बघतो की प्लॅन सँक्शन काय आहे हे आधी रिलीज करायच्या आधी चेक केलेलं नसतं आणि दॅट टर्न्स इन टू बिग प्रॉब्लेम लेटर ऑन. की प्रत्येक वेळेला तुमच्याकडे गव्हर्नमेंट एजन्सी कुठली तरी नोटीस घेऊन येणारच आहे. जर का तुमच्याकडे व्यवस्थित सगळं कायदेशीर याच्यात नसेल तर. याच्यात प्रॉब्लेम काय होतोय? रेस्टॉरंट मला उघडायचंय. मी आता घोड्यावरती बसलोय. हम्म. मी कॉन्सेप्ट रेडी आहे. मला एक करायचं. मला जागा फायनल करायची अर्जंट. या घाई गडबडीत ना हे कंप्लायन्सेस राहून जातात. दॅट इज वेअर पीपल फेस प्रॉब्लेम्स लेटर ऑन. हम्म. सो बिफोर शांत डोक्याने विचार करून जो एजंट असेल और जे असेल काय प्लॅन बघून, बिकॉज असं होतं की अरे ही जागा आवडली, दुसरा पण कोणतरी बघतोय, पहिलं आपण फायनल करू. हम्म. त्या घाईमध्ये मेन मार्केटमध्ये मेन जो आता पुण्यात आता भरपूर खाऊ गल्ली झालेले आहेत. हो. दर 6 महिन्याला कुठलं तरी एक रेस्टॉरंट नवीन असतं तिकडं, चेंज होत राहतं. हा आला, तो गेला, त्याला नाही परवडलं, दुसरा येतो तिकडं, दुसरा काहीतरी नवीन करतो. अवेलेबिलिटी ऑफ स्पेस इन द मार्केट हे पुण्यात कमी. नॉन मार्केट एरियामध्ये कुठंतरी एक गल्लीमध्ये तुम्हाला मिळेल जागा, यू हॅव टाइम, पण मार्केटमध्ये नाही मिळेल. सो हे त्यावेळी कोणी बघत नाही. ते आज पाहिजे, आजच फायनल करायचंय, त्या हिशोबाने हे पहिलं करतात. त्यांचा प्लॅन पण रेडी नसतो भरपूर हम्म. लोकांचा रेस्टॉरंटचा. मेन्यू काय करणार, कोण करणार, स्टाफ, हे सगळं लेटर येतं. पहिली जागा फायनल करतात, इंटिरियर ठेवतात, इंटिरियर करतात. इंटिरियर झाल्यानंतर मेन्यूचा प्लॅन चालू करतात. मग मेन्यूचा प्लॅन झाल्यानंतर मग स्टाफ शोधतात. अँड दॅट इज वेअर हे सगळंच उलटं होत जातं. हम्म. हे तुमचं उलटं पाहिजे. लाईक पहिले. पहिला तुमचा कुझिन मेन्यू हा फायनल पाहिजे. मग तुम्ही त्या हिशोबाने जागा, मग त्या हिशोबाने स्टाफ जागा फायनल करताना करा. हे नाही झाल्यामुळे बाय द टाइम 6 महिने होतात त्यांचे, स्टाफ मिळत नाहीत, नवीन येतात, त्यांना त्यांच्याकडनं ऍडव्हान्स घेतात, म्हणतात मी येणार, येतच नाहीत. तेवढा तो 1 महिना थांबलेला आहे त्याच्यासाठी, तो आला नाही, मग परत दुसरा शोधा, दुसरा शोधून तसं होस तर 6 महिने जातात. 6 महिन्यात जे रेस्टॉरंटला चालवायला तुम्ही जे ठेवलेले वर्किंग कॅपिटल ते संपतं. हम्म.
सर्व्हायव्हल बिकम्स इम्पॉसिबल. ते बंद करतात आणि मग नवीन कोणतरी येतो. अँड दिस इज व्हॉट हॅज बीन हॅपनिंग व्हेरी ऑफन. म्हणजे 80% लोकांबरोबर हेच होतंय, विच दे कॅनॉट सर्व्हाइव्ह बियॉन्ड 6 months. आम्ही म्हणतो 1 वर्षाचं वर्किंग कॅपिटल पाहिजे तुम्हाला. इन केस नाही बिझनेस जरी झाला तरी तुम्हाला तुमचं रेंट, लाईट बिल, सॅलरी, तुमचे प्रॉफिट सोडून द्या. हे सगळे द्यायचे पैसे तुमच्या बाजूला पाहिजे. बिकॉज मेकिंग अ ब्रँड इज गोइंग टू टेक टाइम. ओव्हरनाईट कॅपिटल कधीच नाही इन्व्हेस्टमेंट होत. म्हणूनच ते कन्सिडर केलेलं हा. पाहिजे स्टार्ट करताना. म्हणजे पहिल्या वर्षाची ऑपरेशनल कॉस्ट ही तुमची कॅपिटल इन्व्हेस्टमेंटच आहे. हा. आयडियली असली तर ते तर- स्टॅबिलिटी जास्त असेल. कारण असं म्हणतात, म्हणजे आता आपण अगदी निखिल कामतच्या पॉडकास्टमध्ये ते बोलताना बोलले की साधारणतः 80 ते 90% रेस्टॉरंट हे विदिन इयर बंद पडतात. हो. त्याचं कारण काय? हेच कारण. बिकॉज हे फ्युचर प्लॅन नाही करत, फंड्स ठेवत नाहीत, नाही तर खूप मोठा प्लॅन करतात. आणि फिजिबिलिटी त्या लोकेशन त्या लोकेशन मध्ये तुम्ही एवढं मोठं आउटलेट केलं आणि मेन्यू जर नाही चालणार असेल तसा मेन्यू ठेवला तर 1 वर्ष काय 2 वर्ष पण सेल येणारच नाही तुमच्याकडे. कस्टमर एकदा येईल आणि त्यांना ते सांगतील जेवण चांगलंय पण मला हे नको होतं. त्याला काहीच option नाही. उठाव आणि म्हणजे धंदा आणि क्वालिटी हे हँड इन हँड जातं. म्हणजे मोटिवेशन पण की जेवढा उठाव आहे एखाद्या पदार्थाला तेवढी त्याची क्वालिटी वरती जाते. जेवढी क्वालिटी वर जाते तेवढा परत उठाव वाढतो. जेवढा उठाव म्हणजे सॉरी उठाव म्हणजे आता एक माणूस समोर आला आणि बटाटा वडाची माझी शेगडी चालू होती, चालूच आहे, तेल गारच होत नाहीये कारण की एवढ्या समोरनं ऑर्डर आहेत. उठाव म्हणजे मांडणीवर क्वांटिटी. क्वांटिटी. तर तेल जर का गार झालंच नाही तर प्रत्येक वेळेला बटाटा वडा चांगली याची शक्यता वाढणार. जर का प्रत्येक वेळेला माझी बटाटा वड्याची ऑर्डर आली, मग अर्ध्या तासाने दुसरी आली, जे इनिशियली प्रत्येक रेस्टॉरंट ह्याच्यातनं जातं की स्टार्टिंगला डे 1 पासून तुमच्याकडे गर्दी नसणारच आहे. रॉंग टू एक्सपेक्ट. जर का तुम्ही हे एक्सपेक्टच केलं नाही की गर्दी ही 6 महिने होणार नाहीये, 6 महिने गर्दी नसूनही तुम्ही क्वालिटी जर का मेंटेन ठेवली देन गर्दी होणार आहे. तर हे जर का प्रत्येकाच्या कॅल्क्युलेशन मध्ये धरलेलं असेल तर मोरल एकदम मोटिवेशन ऑन पॉइंट राहतं आणि ऑन पॉइंट राहिलं की तुमचं रेस्टॉरंट बंद पडण्याची शक्यता कमी होते. सो बेसिकली फायनान्शियल प्लॅनिंग करताना तो एक विचार व्हेरी केला पाहिजे. इम्पॉर्टंट इज फायनान्शियल. आणि उठाव म्हणजे म्हणाला त्याच्यावरून येतो मुद्दा, म्हणजे सगळ्यात महत्वाचा म्हणजे मार्केटिंगचा. की आत्ताच्या काळात कोणत्याही टाईपचं रेस्टॉरंट असेल तर त्याचं मार्केटिंग वेगवेगळं असणार आहे, हे झालंच. पण काय पद्धतीने मार्केटिंग केलं पाहिजे आणि त्याच्यात ब्रँड कसा तयार करायचा, म्हणजे मार्केटिंग आणि ब्रँड दोन्ही, आणि इनिशियल बज कसा करायचा. कारण इनिशियल बज चांगला असेल तर उठाव स्टार्टिंगला चांगला येणार आहे. जर उठाव ऍज यू सेड की उठाव जर चांगला असेल तर मला कन्सिस्टंटली चांगली डिश देता येणार नाही. तर हा बऱ्याचदा होतं की म्हणजे भट्टी जर चालूच नसेल 1 तास तर रोटी विचित्रच येणार आहे ती. बरोबर. सो त्याला आम्ही वरांडाला असं केलं की आम्ही एकदम सगळं ऑर्गॅनिक मार्केटिंगच ठेवलं की ज्याला आम्ही कुठलीच पोस्ट किंवा सोशल मीडियाचा वापर केला पहिली गोष्ट. आणि सोशल मीडियावर कुठली पोस्ट आम्ही बूस्ट किंवा स्पॉन्सर्ड याच्यामध्ये केली नाही. जे काय आम्हाला म्हणायचं ते जेन्युइनली त्या पोस्टमध्ये लिहिलं किंवा फोटो पण तसे हे केले की तिथे आल्यावर जो फील येईल तोच फोटोमध्ये दिसू दे की पीपल शुड नो व्हॉट टू एक्सपेक्ट व्हेन यू कम टू अ रेस्टॉरंट. रिअलिस्टिक एक्सपेक्टेशन्स क्रिएट केले. सो रिअलिस्टिक मार्केटिंग ठेवलं. त्याच्यामध्ये जे मार्केटिंग करताना प्रत्येक खाद्यपदार्थ हा आतमध्ये काहीतरी एक इमोशन जागृत करत असतो की चहा आणि पावसाळा किंवा भजी आणि पावसाळा किंवा थंडी आणि हॉट चॉकलेट किंवा उन्हाळा आणि आईस्क्रीम. सो हे सीझन बघून जर का तुम्ही त्याप्रमाणे रेलेव्हंट मार्केटिंग करत राहिलात करंट टाइम करंट दिवसाच्या ह्याने तर त्याचा इफेक्ट नक्की तुम्हाला रेस्टॉरंटवर दिसतो. म्हणजे एखाद्या वेळेला आता आम्ही हे पण एक्सपिरियन्स केलेलं आहे की नवीन डिश इंट्रोड्यूस केली आणि ती सोशल मीडियावर पोस्ट केली तर दॅट रिअली ट्रान्सलेट्स इन टू सेल्स. सो हे हळूहळू करत 2 वर्षांनी आम्हाला ते एक्सपिरियन्स व्हायला लागलं की प्रत्येक वेळेला पोस्ट झाली की त्या पर्टिक्युलर डिशचा सेल फॉर 1 वीक वाढतो, मग स्टेबिलाईज होतो, मग परत त्याच्याबद्दल तुम्ही काय बोलला तर परत वाढणार, परत स्टेबिलाईज होणार असं. पण त्याच्यासाठी तुम्ही 2 वर्ष आधी कम्युनिटी बिल्ड करायला. हो. सो ब्रँड मी इट वॉज व्हेरी डिफरंट. कारण माझं रेस्टॉरंट इज इन अ बिल्डिंग ऑन द 4th and 5th फ्लोर. माझं रस्त्यातनं व्ह्यूच नाही. रेस्टॉरंटला कळणार पण नाही या रेस्टॉरंटमध्ये. बाहेर जर बोर्ड नसेल लोकांना कळणार पण नाही. राईट. आय वॉन्टेड टू रीच पीपल. सी प्रत्येक गोष्टीला ना इदर टाइम किंवा मनी. तुमच्याकडे टाइम लांब आहे तर पैसे खर्च करायची गरज नाही, मार्केटिंग करायची गरज नाही. पण जर शॉर्ट टाइम मध्ये तो सेल जनरेट करायचा आहे तर कुठेतरी कॉम्पेन्सेट करा. वी
आम्ही फुल ऑन मार्केटिंग केलेलं आहे. हम्म. म्हणजे सोशल मीडिया काय, न्यूजपेपर काय, फूड ब्लॉगर्स काय, बट वी गेव व्हॉट वी हॅव गिवन दोज ब्लॉगर्स, जे जेवण दिलं आज पण कस्टमरला तेच देतोय. ओके. इट इज क्वालिटी कॉम्प्रोमाइज कधीच नाही. यू हॅव टू गिव्ह दी बेस्ट. रीच वाढवण्यासाठी तुम्ही वेगवेगळे मार्ग मार्ग वापरले फक्त. वापरले अँड इट हॅज टू, कारण नाहीतर कोणाला कळणार पण नाही. मला त्याच्यावरूनच मला हा प्रश्न आहे स्पेसिफिकली तुम्हाला, की तुमचा मोठाच्या मोठा बोर्ड आहे. हम्म. ॲज यू सेड की रोड साईडला जर माझं 3rd आणि 4th फ्लोअरला आहे दिसणार नाही. त्याच्यासाठी तुम्ही एवढं मोठं, कारण का Yes. बऱ्याचशा हो. रेस्टॉरंटच्या बाबतीत असं होतं की ते बोर्ड खूप रेस्टॉरंट छोटा आत गेलं ते करतात. खूप सुंदर असतं, पण बोर्ड आर्टिस्टिक ह्याच्यात ते छोटासा असतो. हम्म. ह्याच्या मागचं आमचं माय डॅड हॅड त्यांनी सांगितलेलं, जाताना ना या रस्त्यातनं वाहतूक आहे हम्म. बघता, छोटा बोर्ड केला ना एक दिवस बघेल, हम्म. सोडून देईल, कधी बघणार नाही परत. मोठा केला ना 10 दिवस बघेल, 15 दिवस बघेल, कधीतरी तो म्हणेल ना की, अरे दररोज बघतोय हा, जाऊन येऊ आपण, काय तरी बघू. एकदा इकडं आला, मी कॉन्फिडेंट आहे माझं क्वालिटी काय, तो परत येणार. पण पहिल्यांदा आणायला हे सगळं मार्केटिंगच आहे. बोर्ड मोठा किंवा छोटा, हे मार्केटिंग आहे. सोशल मीडिया काय, ऍड्स काय, हे मार्केटिंग आहे. लोकांना कळणार कसं की तुम्ही आहात. आणि काय आहे तुमच्याकडे. हा, तुम्ही दाखवलंच नाहीये आणि तुम्ही सांगता ना माझ्याकडे कस्टमर येत नाहीये. कित्येक छोटे कॅफेज आहेत, कॉस्ट कटिंग करायला छोटे बोर्ड लावतात किंवा एकदम सिम्पल नाही तर बगैर नॉन लिट बोर्ड लावतात. मी सांगतो, माझा जो सायनेजेस बनवतात त्यांना ना डोळ्यात लागायला पाहिजे तो लाईट. आम्ही जो खालचा रेस्टॉरंटचा बोर्ड लावला, आम्ही खालती जाऊन बघायचो, ह्यांच्या घरात लाईट जायचं. म्हणलं अरे ह्यांना आता सांगायला पाहिजे काहीतरी कर्टन विटन, कारण खूप जास्त ब्राईट झाला. बट दॅट इज व्हॉट वी वॉन्टेड. जाता येता लोकांना दिसायला लक्ष पाहिजे, वेधून घेतलं पाहिजे. Yes. तर तो येणार ना, देन तो ऑपॉर्च्युनिटी देईल, चान्स देईल तुम्हाला एकदा ट्राय करायला. नाही आवडलं तर परत नाही येणार. करेक्ट. पण तो पहिला चान्स मिळायला तुम्हाला सगळं करायला लागतं. सो आता ही मागे जी झाडं वगैरे सगळी ठेवलेली आहेत, तर हे पण सटल वे ऑफ मार्केटिंगच आहे. म्हणजे आत इंटेरियर वर केलेलं असेल जर का नीट, आणि ते जर का तुम्हाला आता या झाडांची काळजी घ्यायला लागते, यांना रोज पाणी द्यायला लागतं. सो हा एफर्ट तुम्ही पुट इन करताय, हे इज अ सॉर्ट ऑफ मार्केटिंग फॉर रेस्टॉरंट. कसं काय हे. सो कुठलंही झाड तुम्ही रेस्टॉरंटच्या आत ठेवलं की त्या झाडाला काळजी घेण्यासाठी रोज तिथे माणूस जातोय, माळी तिथे पाहिजे. काहीतरी ऍक्टिव्हिटी आहे, या म्हणजे इथे येऊन बसवर आम्हाला चांगलं वाटावं म्हणून झाडं ठेवलेली आहेत, हे कस्टमरला स्पेशल फील करवतं. Right. अँड दिस इज अ सॉर्ट ऑफ सटल मार्केटिंग, बट इट ऑलवेज वर्क्स. ओके. की एकदा कस्टमर आत आला की त्याला तिथे तिथलं वातावरण एवढं आवडलं पाहिजे की तो परत परत तिथे याचा विचार केला पाहिजे त्यांनी. करेक्ट. कम्फर्टेबल व्हायला पाहिजे येस. आणि आवडायला पाहिजे जागा. आणि आत्ताच्या काळात म्हणजे मी एका रेस्टॉरंटसाठी, आपण मगाशी बोलत होतो, मी एका रेस्टॉरंटसाठी मार्केट रिसर्च करत होतो आणि तेव्हा आम्ही त्यांना सजेस्ट केलं होतं की बाबा तुमच्याकडे हे आहे ते खूप छान आहे, बट आत्ताच्या जमान्यात इन्स्टाग्रामेबल असणं गरजेचं आहे. तुम्ही फोटोज काढायला लाईट कमी आहे, म्हणजे लो लाईट पूर्वी प्रीमियम समजला जायचा, प्रीमियम समजला, आता नाही. तसं नाहीये. आता काय काय गोष्टी तुम्हाला सोशल मीडियामुळे जाणवल्यात, ज्या तुम्ही तुमच्या रेस्टॉरंटच्या इंटेरियर मध्ये पण चेंज केल्यात आणि मार्केटिंग स्ट्रॅटेजीत पण चेंज केल्यात. लाईक यू सेड, लाइटिंग. आधीचे लाइटिंग हे डल असायचे, आताचे लाइटिंग हे ब्राईट पाहिजे. जो हा येल्लो फील असतो, जो जेवणाला कलर चांगला देतो, लाईक इवन फ्रॉम मेन्यू कलर्स, टेबल कलर्स, अँबियन्स. आधी येत ना रंग खूप वापरायचे, आताचे रेस्टॉरंट बघा अर्धन एलिमेंट्स, इधर स्टोन असेल किंवा मार्बल असेल किंवा वुड असेल, कलर जास्ती नाही वापरत, बिकॉज तो टाइम गेला. नाव इट हॅज बिकम, म्हणजे आता हे ब्रिटिशर्स स्टाईलचं, तिकडचे कसे असतात वुडन हे असतात सिलिंग्स आणि वुडन वॉल्स, नाहीतर ब्रिक्स असतात, एव्हरग्रीन आहेत. ह्या इंटिरियरला तुम्हाला दरवर्षी खर्च करायची गरज नाही. पेंटला तुम्हाला दरवर्षी पेंट करायचं आहे. ओके. ह्याला मेंटेन पण राहतं आणि रिच फील आणि कम्फर्टेबल फील, जो गावाचा फील असतो ना, इट इज ऑल इमोशनल. फोटोत पण छान दिसणं. प्रत्येक कॉर्नर रेस्टॉरंटचा जर का अटेन्शन दिलेलं असेल ना, तर देन द रेस्टॉरंट स्टार्ट्स लुकिंग गुड. की तुम्ही यू डोंट नीड टू असं खूप जास्त खर्च करून काहीतरी इंटिरियर करून घेतलेलं आहे वगैरे असं करायची काही गरज नसते. पण एक सर्टन अमाऊंट ऑफ खर्च करावाच लागतो. आणि त्याच्यानंतर अपकीप खूप महत्वाचं आहे. की आता तुम्ही छोटे कॅफेज अनेक बघाल की एक प्लग असतो, प्लग मध्ये एक ते मल्टी सॉकेटवाला एक काहीतरी असतं, समोरनं एक त्याला जोडलेलं आहे, साईडनी जोडलेलं आहे, वरनं जोडलेलं आहे, आणि हे असं कुठेतरी वरती असतं ते, आणि तुमचं दरवेळेला नजर तिथेच जात असते.
तर जर का तुम्हाला 5 लागणार आहेत, तर 5 प्लगचा बोर्ड खाली असेल. ॲज सिंपल ॲज दॅट. जर का हे तुम्ही युटिलिटीजचं प्लॅनिंग आधी केलेलं असेल, तर जागा ही वर्षानुवर्ष चांगली दिसणार आहे. आणि प्रत्येक म्हणजे ऑप्टिमम लाईट असणं, कमी पण नाही आणि जास्त पण नाही. तर ते असेल तर मग फूड त्याच्यात चांगलं दिसेल. त्याच्यात लोकांचे फोटो पण चांगले येतील आणि मेमरी क्रिएट करण्यासाठी या गोष्टी आत्ताच्या काळामध्ये बऱ्यापैकी इम्पोर्टंट झालेल्या मला आहेत. आता जस्ट जाणवलं तुम्ही बोलल्यानंतर लक्षात आलं, की एक 5-6 वर्षापूर्वीपर्यंत प्लेट्स ज्या असायच्या, हं, त्या सगळ्या शायनी प्लेट्स असायच्या हं, व्हाईट. आता मोस्ट ऑफ द प्लेट्स ह्या सगळ्या मॅट फिनिश मॅट आल्यात कारण का फिनिश त्या अर्धन. फोटोत अर्धी दिसतात. हं, हं. त्याच्यात आणि या येस. लाईटमुळं त्या अर्धी प्लेट्समुळं त्याच्यात फूड एन्हान्स होतं, एनहान्स दिसताना होतं. फोटो छान डार्क येतो. प्लेट्स आधी हां. सगळे व्हाईट व्हाईट असायचे. असायच्या. आता सगळ्या आता डार्क डार्क अर्धन टोन हं. सगळे असतात. ग्रे, ब्राउन, येस. ब्लू बिकॉज प्लेट्स त्याला आल्या. फूडला हायलाइट. हं. ऍट द एंड तुम्ही खाताय. तुम्ही तोंडाने खाण्याच्या आधी तुम्ही डोळ्यांनी खाता. हं, तुम्ही बघता जेवण कसं. इफ तुम्हाला ते आवडलं ना, हं. ऑटोमॅटिक तुम्हाला ते जेवण आवडायला लागतं. राइट, राइट. आणि हे फोटोमध्ये पण तेच. सी माय मार्केटिंग आधी जे मी करायचो, मी माझ्या हिशोबाने करायचो. मग पेपरमध्ये ऍड द्यायचो. मग ते माणसं येणार. ते कोणाला सांगत नाहीत. आत्ताच्या टाइममध्ये तुम्ही आला ॲज अ कस्टमर, यू आर डुइंग मार्केटिंग फॉर मी. मी 10 ठिकाणी हं, जाऊन बोलणार आहे चांगलं हो. वाईट. चांगलं वाईट आहे काही असेल. आमचं टार्गेट आहे चांगलंच बोलायला पाहिजे. होतं कधीतरी. बट तो 10 लोकांना जेव्हा बोलतो ना, 10 लोकांना अरे ह्यांनी सांगितलेलं मला जेवण चांगलं आहे. चल आपण एकदा चान्स देऊ. हं. आधी कुठं लिहिलं असेल तरच जाणार. कुठं बघितलंय तरच जाणार. नाहीतर लोकांना कळणार कसं? करेक्ट, सो करेक्ट. ऑल कस्टमर्स आर ऑल्सो मार्केटिंग ऑन आवर बिहाफ. त्यांच्या हिशोबाने त्यांना पण जेवण पण नीट दिसायला पाहिजे, फोटो चांगले दिसायला. आपण कसं फोटोग्राफी करताना आपण टेबल चेंज करतो, त्याच्या बाजूला ते प्रॉप्स हां. ठेवतो, हे सर कस्टमरला आम्ही तोच तोच प्रॉप आहे ना त्यांच्या फोटोग्राफीसाठी. हं, हं. दॅट इज व्हॉट दे आर युजिंग फॉर हं. फोटोग्राफी. जे मला सोशल मीडियावरती दिसतंय आपण ऑर्केस्ट्रेट केलेल्या फोटोग्राफीमध्ये तेच जर त्याला मिळालं मिळालं तर ते तर जास्त मजा येणार. कारण Yes. त्याच्या फोटोग्राफी आपण काही त्याला फोटोग्राफी स्किलसाठी वेगळा लाईट सेटअप नाही लावणार नाही आहे. आणि बरोबर. त्याला 10 सेकंड जेवण आले टेबलवरती, खायच्या 5 सेकंड अगोदर सगळ्या फॅमिली थांबा मला फोटो काढायचा आहे. मग आधी 2-3 फोटो काढतो. त्या 2-3 सेकंड मध्ये त्याचा फोटो चांगला यायला पाहिजे. ॲब्सोल्युटली म्हणजे अगदी तुमचं मार्केटिंग तिकडे झालं. आता आपण जर बघितलं तर वडापाव, मिसळ पासून ते अगदी सुशीपर्यंत सगळ्या गोष्टींचा मी फोटो काढून Instagramवरती टाकणार आहे. टाकणार आहे. त्यामुळे बरोबर. त्याची काळजी अगदी वडापाव वाल्याला सुद्धा करणं गरजेचं करणं झालेलं गरजेचं आता. बरोबर आहे. पण एव्हरीथिंग शुड बी प्रेझेंटेबल. व्हिज्युअली खाणं चांगलं असणं हे ॲब्सोल्युटली गरजेचं आहे. म्हणजे ते जर का एखादं म्हणजे फायनल प्रॉडक्ट हा दिसायला चांगला नसेल, पण चवीला खूप चांगला आहे, तर त्याला काही किंमत येत नाही. ते दिसायला पण तेवढं चांगलं पाहिजे आणि घरात पण आपण खातो जेव्हा, तेव्हा एखादा पदार्थ दिसायला चांगला नसेल, तर "अरे, खाऊन तर बघ ना, तुला चव आवडेल." हे आपल्याला घरनं सांगितलं जातं. हं. तर ते सांगायला न लागणं, हे याच्यात टार्गेट पाहिजे, की दिसायला सगळं एकदम अप्रोप्रिएट पाहिजे, प्रेझेंटेबल पाहिजे आणि प्लेटिंग, बिटिंग प्लेटिंग सगळंच. सगळं सगळं इम्पॉर्टंट. त्याच्यातल्या ज्या कुठल्या ट्रिक्स आहेत, तर तुम्ही त्या सगळ्या वापरल्या पाहिजेत. ॲज यू सेड की कस्टमर हे मार्केटिंगचा सगळ्यात मोठा सोर्स आहे. हो. मग याच्यात येतं मेन गोष्ट म्हणजे तुमचा Zomato रिव्ह्यू, Google रिव्ह्यू ह्या कशा मॅनेज करायच्या? कारण बऱ्याचशा रेस्टॉरंटमध्ये असं बघितलंय मी, की तिथे समजा मला आवडलं नाही आणि मी व्यवस्थित हां. छान निगेटिव्ह रिव्ह्यू लिहिलेला आहे हं. आणि मला जर रिप्लाय आला तर आय टेक इट बॅक. हं. माझं असं होतं की ओके ठीक आहे तुम्हाला पण बरेच जण रिप्लाय पण नाहीत करत त्याला. म्हणजे आत्ताच्या टाइम मध्ये आहे ना कसं आहे झोमॅटो स्विगीचा रिव्ह्यू मध्ये जेन्युइन पण असतात, डमी पण असतात. हं. सो सी एक प्रॉब्लेम झालं. आता जेवण थंड गेलं पार्सलमध्ये, त्याचा रिव्ह्यू टाकलाय. मी काय उत्तर देणार? कारण पार्सल बनलंय, रायडर 20 मिनिटं 25 मिनिटानंतर आलाय, तो त्याच्या बॅगमध्ये कसं घेऊन गेला, बाईकच्या समोर ठेवलंय, थंड हवा आहे, त्याच्यामध्ये तो थंड जेवण घरी गेलं. मी त्याला काय करू शकतो? खराब झालंय? येस. नाहीतर टेस्ट बरोबर नाहीये? येस, आय अग्री. पिझ्झा घेऊन गेलाय, पिझ्झा असा सगळं एका साईडला आलेला आहे. आता जो रायडर घेऊन गेलेला पिझ्झा तो असा बॉक्स घेऊन गेलाय. रिव्ह्यू तर माझ्या रेस्टॉरंटला आलाय. माझी चूक नाहीये. झोमॅटो स्विगीवाल्याची चूक आहे. पण मी काहीच नाही करू शकत ना त्याला. सो रिव्ह्यू येस, कन्सिडर होतात. बट वी ट्राय टू अचीव्ह मोर की परफेक्ट. आता आमचं पार्सल काउंटर जिकडनं जातं, प्रत्येक रायडरला सांगतो, "भाई पिझ्झा बॉक्स ऐसा ही लेके जा आडा. सीधा मत कर." ठीक आहे. जेवण तो कधी-कधी असा पॅकेटमध्ये असतो, तो असा आडवा टाकतो. लीक होणार. इव्हन दो आम्ही कितीही सेलोटेप मारलं तरी ऑइल कुठनं तरी बाहेर येणार. Correct. आणि ते बॅग फाटते किंवा बॅग हे होते.
कस्टमर फूड वॉज नॉट डिलिव्हर्ड प्रॉपरली. मी आता एक लिमिट पर्यंत ऑल्सो वी आर रिस्पॉन्सिबल, बट त्याच्या पलीकडे वी कॅनॉट डू एनिथिंग फॉर दॅट. सो मी म्हणेन की एव्हरी निगेटिव्ह रिव्ह्यू हॅज टू बी इन्व्हेस्टिगेटेड. इन्व्हेस्टिगेट. जर का त्याच्यात काही आपल्या रेस्टॉरंटच्या साईडनी काही सुधारणा करण्यासारखं असेल तर इमिजिएटली सुधारणा करायला पाहिजे. आणि द गोल्डन वर्ड इज सॉरी. ज्याला तुम्ही माफी टाकून माफी मागायला पाहिजे की काही चुकलेलं असेल तर सॉरी, वी विल करेक्ट इट. हे जर काय अप्रोच असेल तर निगेटिव्ह रिव्ह्यूज वगैरे हे तुमचं होत राहतात, पण हँडल पण व्यवस्थित तुम्ही करू शकता. आणि आता सगळ्या रेस्टॉरंट रिलेटेड जे काही इंटरनेटवरती आहे, जिथे जिथे रेस्टॉरंटियर्सना मी ऐकलंय, तिथे सगळ्यांचा एक कुठेतरी झोमॅटो आणि स्विगीबद्दल एक बऱ्याचदा निगेटिव्ह बोललं जातं, की खूप मार्जिन्स घेतात, 25-30% मार्जिन्स. पण मला त्याच्यावरती एक वेगळा प्रश्न आहे, की आता ऑप्शन नाहीये. झोमॅटो, स्विगी हे राहणारच आहे. तर आणि हे मार्जिन्स घेणारच आहेत. तर ह्या काळात रेस्टॉरंट नवीन कोणी चालू करत असेल, त्यांनी काय विचार केला पाहिजे? कारण का अल्टिमेटली त्यांनी एक वेगळा कस्टमर येतोय, त्याच्यामुळे सस्टेनन्स वाढतोय, ऑड टाईमला पण येणार आहे आणि तुमच्या रेस्टॉरंटला येणारा जर रेडियस 5 किलोमीटर आहे, तर तो मे बी झोमॅटो, स्विगीमुळे 10, 12, 15 किलोमीटर होऊ शकतो. तर ह्या काळात मी जगायचं कसं ॲज अ रेस्टॉरंटियर म्हणून? इट इज प्युअर मार्केटिंग. झोमॅटो, स्विगी पहिल्या दिवसापासून जेव्हा तुम्ही हा पहिला यू मेक पीस विथ इट ना, जे म्हणतात ना यू मेक पीस विथ इट, तुम्हाला ह्याच्यातनं पैसा मिळणार नाही. पण दिस इज प्युअर मार्केटिंग. जो कस्टमर तुमच्याकडे येऊ शकत नाही, तुम्ही त्याला घरपोच देताय. तो कस्टमर असेल किंवा नव्हता, आज तो तुमचा कस्टमर झाला आणि तो उद्या तुमच्याकडे येईल. ते उद्याचा विचार करून कन्सिडर ॲज प्युअर मार्केटिंग. जो आपण मार्केटिंग मध्ये खर्च करतो, ऍड करतो किंवा काही टेबल्स करतो, ब्लॉगर्स बोलवतो, हा खर्च तिकडे आहे. इट इज आज तुम्हाला मी घरपोच पोचवलं अँड माय रिस्पॉन्सिबिलिटी, मी बेस्टच देणार. जे आपण आता रिव्ह्यूजचं बोललो ते होऊ शकतं, चुका होतात, माझ्याकडनं होतात, त्या रायडरकडनं होतात, माझ्या शेफकडनं होऊ शकतात, काही होऊ शकतं. बट वी ट्राय आवर लेवल बेस्ट. 99.9% कस्टमरकडे परफेक्ट जेवण जावं, गरम जावं. तो आम्ही त्याला म्हणतो ना, आम्ही हुक लावायचा बेसिक. एकदा त्यांना हुक लागला ना, तो त्यांनी खाल्लंय, तो म्हणतो ह्यांचं जेवण चांगलं आहे. जर पार्सल मध्ये चांगलं देऊ शकतो तर तिकडे किती चांगलं असेल. सो आम्ही जे कोविडच्या टाइम मध्ये केलं, वी आर स्टील डुईंग इट. 40% डिस्काउंट आमच्या वेबसाईट मधनं, हाऊस ऑफ नर्स मधनं. वी रीच्ड होल पुणे. आम्ही डिलिव्हर म्हणजे तो स्टेडियम जो आहे म्हाळुंगे तिकडपर्यंत डिलिव्हर केलेले. खराडी, मग वाघोली तिकडपर्यंत डिलिव्हर केलेले. द मोमेंट वी ओपनड आफ्टर कोविड, जो सेकंड लॉकडाऊन, विदिन अ वीक मला कस्टमर म्हणजे नॉर्मल पर्यंत पोचायला मला वेळ खूप कमी लागला, जो मला जास्ती लागला असता. बिकॉज सगळे म्हणले तुम्ही आमचा जीव वाचवला कोविडमध्ये. डिस्काउंट पण होतं आणि जेवण, पॅकिंग, एव्हरीथिंग वॉज सो परफेक्ट. म्हणलं तुम्ही आमचा जीव वाचवला, आम्हाला चांगलं जेवण दिलं. आम्ही जेव्हा ओपन केलं, आय हॅड टोल्ड माय फॅमिली ऑल्सो, दिस इज प्युअर इन्व्हेस्टमेंट फॉर फ्युचर. जेव्हा आम्ही ओपन करू, हीच लोक आमच्याकडे येणार, फुल प्राइस देतील, दॅट टाइम आपण प्रॉफिट कमवू, आता नाही कमवणार. रॅदर दॅन मी गिव्हिंग झोमॅटो अँड स्विगी 30%, मी कस्टमरला देतो ना, जो अजून खुश होईल माझ्यावरती. म्हणलं डिस्काउंट पण मिळेल, मी थर्ड पर्सन देण्यापेक्षा त्यांना दिलं आणि दे लाईक इट, दे कम बॅक अगेन, माझी तर कॉस्ट वसूल झाली ती. सो मी स्विगी झोमॅटोकडे अपॉर्च्युनिटी म्हणून बघतो की आमच्या इथे जेव्हा मील स्लॉट असतो तेव्हा वेटिंग असतंच. त्यामुळे वेटिंगच्या इथे जर का येऊन एखादा माणूस थांबलाय वर्सेस त्यांनी वेटिंग आहे म्हणून घरी मागवलंय आणि त्याला घरी मिळालं, तर आय लुक ॲट इट ॲज अन अपॉर्च्युनिटी की झोमॅटोचा माणूस येतो, तो स्वतः घेऊन जातो, मला माणूस ठेवायला लागत नाही. आणि त्याला एक झोमॅटोवर पण सर्टन लायबिलिटी आहे, आमच्यावर तर आहेच आहे, पण झोमॅटोवर पण एक सर्टन लायबिलिटी आहे. त्यामुळे आय लुक ॲट इट ॲज अन अपॉर्च्युनिटी की ज्याला तुम्ही 30% जर का ते घेत असेल तर तुम्ही 10% मार्कअप पण लावू शकता, इफ दॅट इज सर्व्हिंग द पर्पज. की सॅटर्डे संडे मला इथलं खिचडी वरांडाची खायची आहे, पण मला तिथे आता गर्दी असेल तर मी घरी मागवू शकतो. तर घरी मागवण्यासाठी काही ना काहीतरी ऑप्शन अवेलेबल आहे, असं मी त्याच्याकडे बघतो. सो बेसिकली तुमचे 40 टेबल असतील तर तुम्हाला ऍक्च्युअली 60 टेबल सर्व्ह करता येतात Exactly. विथ झोमॅटो आणि स्विगी. एक्झॅक्टली. आणि ॲज यू सेड Exactly. मार्केटिंग, वाव, हा वेगळा पर्स्पेक्टिव्ह आहे की एकतर तुमचं एक्सटेन्शन ऑफ टेबल्स होतंय, बरोबर. त्याचबरोबर इट्स अ मार्केटिंग. मार्केटिंग. इंटरेस्टिंग. And it is, see,
प्रत्येक जागेतनं यू कॅन नेव्हर थिंक हम्म. की मी इकडनं पण कमवणार, इकडनं पण कमवणार. हम्म. सो लाईक आय सेड नॉवेल्टी आयटम्स मगाशी हम्म. जो नाही परवडत मला, बट दे हॅव टू बी देअर. सो सेम मी जेवढ्यात जास्ती लोकांना पोचलो तेवढ्या लोकांना माझं नाव कळलं. हम्म. वी कन्सिडर इट दॅट वे. ज्या माणसाला माझ्या रेस्टॉरंटचं नाव माहित नव्हतं त्यांनी म्हणलं एक दिवस ट्राय करता, अरे हे आहे का, चल मागू तिकडचं बटर चिकन और तिकडचं पिझ्झा, आणि त्याला आवडलं तर तो माझ्याकडे रेग्युलर होणार. Right. आणि दॅट टाइम ही इज गोइंग टू पे द फुल प्राइस वेन ही कम्स डाइन इन साठी. सो झोमॅटो स्विगी जेव्हा नव्हतं तेव्हा रेस्टॉरंटला स्वतःला रायडर्स ठेवायला रायडर्स लागायचे. ठेवायचे. आणि हो, आय ते- रिमेंबर. हो, मला हो, So आठवतं. ते झोमॅटो स्विगीने एक चांगली सोय करून टाकलेली आहे ते की- आमच्यासाठी पण हा. प्रिफरेबल होतं. हा. आहेच की ऍप मधनं डायरेक्ट येतात, स्क्रीन मध्ये येतात, डायरेक्ट किचन मध्ये केवटी जातो, हम्म. माल बनून येतो, पिकअप होतो. Right. आधीच्या टाइमला आय रिमेंबर ऑर्डर फोनवरती घ्या, कस्टमर फोनवरती, त्यांची आमची एक डायरी असायची, रजिस्ट्रेशन नंबर 237-459. हा. ते डायरेक्ट नंबर सांगायचे, हो ओके, त्यांचं नाव, ऍड्रेस, फोन नंबर लिहायचं, लँडलाईन. तिकडनं माझा माणूस जेवण किचन मधनं आलं, माझा माणूस पार्सल घ्यायचा, निघताना फोन करायचा, मॅडम मी येतोय, सर मी येतोय, विदाउट हा. गुगल मॅप विदाउट गुगल मॅप पोचायचा त्यांच्या सुट्टे घरी. पैसे घेऊन जायचे. सुट्टे पैसे. ते म्हणायचे, अरे सुट्टे घेऊन या, नाहीतर कधी कधी अरे येताना मला एक कोकची बॉटल पण घेऊन ये, हे पण घेऊन ये. आय हॅव पर्सनली, लाईक आय सेड, मी पर्सनली किती वेळा पार्सल डिलिव्हरी, 2 मुलं आहेत, अरे 4 पार्सल आहेत, दोघं गेलेले आहेत, अजून एक जवळच आहे, बाईकला किक मारा, जा पार्सल डिलिव्हरी करा. मी किती टिप कमवलेले आहेत, 10-20 रुपये, म्हणजे माझा जो खर्च असायचा बाहेरचा त्याच्यातनं निघायचा ना टिप मध्ये. लोकांनी द्यायचे पण, हा 10 रुपये आज पण देतात ना टिप, हो. 10 रुपये टिप. एक आता आपण ऑलमोस्ट रेस्टॉरंट तयार करत आलोय, आता सगळं झालंय. हम्म. टेस्टिंगचा जो पिरियड असतो, म्हणजे इनिशियली आपण टेस्टिंगसाठी लोकांना बोलवतो, त्या काळात कसं केलं पाहिजे? म्हणजे कारण का काय होतं, अगदी छोटं QSR जरी केलं, मी मित्रांना बोलवलं तर लोक, पीपल आर हेजिटेंट वाईल गिव्हिंग फीडबॅक. ह्या वेळेला कसं, हाऊ डू यू रीड दॅट, म्हणजे तुम्ही हे कसं बघितलं पाहिजे? नाउ डेज व्हॉट खूप रेस्टॉरंट करायला लागलेले, एक सॉफ्ट लॉन्च करतात. हम्म. सगळ्या मित्रांना नाही बोलू, ओळखीचे किंवा तुमच्या कामाच्या संबंधित असे लोकांना जे जेन्युइन तुम्हाला तोंडावरती बोलतील, हम्म. हे नाही आवडलं, हम्म. हे आवडलं, ह्याच्यात मीठ जास्ती. अँड दॅट ओनर शुड बी, तो तयार असायला पाहिजे फॉर टू टेक दिस फीडबॅक. Yes. कारण सगळे तयार नसतात, अरे मी एवढं मेहनतीने बनवलं, हम्म. असं कसं वाईट, मला तर आवडतंय. नाही, त्यांना आवडायला पाहिजे. तुमचं तुम्हाला काय, तुम्ही थोडी पैसे देणार आहे त्याच्यात, कस्टमर देणार आहे. फूडशी तुमची इमोशनल अटॅचमेंट असते, त्यामुळे हो. तुम्ही जर का, मला आठवते मी जेव्हा स्टार्टिंगला 6-7 वर्षापूर्वी केटरिंगचं पहिलं हे करायचो, तेव्हा मला जर का कोणी सांगितलं की अरे आजचं केटरिंग जरा नाही आवडलं, तर मला ते विसरायला 2 दिवस लागायचे, हा. की अरे माझ्याकडनं असं झालं, असं मला 2 दिवस गिल्टी वाटत राहायचं, आणि मग 2 दिवसांनी कुठे वाटायचं की हा जरा आज बरं वाटतंय. तर पहिले इमोशनल अटॅचमेंट फूडशी एका ऑब्जेक्टिव्ह लेवलला नेऊन ठेवणं हे सर्वात महत्वाचं आहे, की तुम्हाला तिथे फीडबॅक एकदम तुझ्या तोंडावर सांगतील अशी लोक बोलवणं, आणि तो फीडबॅक स्वतः पण टेस्ट करून शहानिशा करून बघणं, या की प्रत्येक कोणाला तिखट जास्त वाटू शकतं, कोणाला गोड जास्त वाटू शकतं, तुला काय वाटतंय, हे पहिले कोणी फीडबॅक दिलं की पहिले आपण टेस्ट करून बघायचं की खरंच काय विठ्ठल आहे. कामतांचं हे वाक्य आहे, की ते कुठली डिश अर्धवट राहिली तर मी स्वतः जाऊन आम्ही टेस्ट पण करतो. इकडं पण वी टेक, अर्ध सोडलं, आमचं सिंपल आहे, अर्ध का सोडलंय, त्यांनी त्या डिशचे कम्प्लीट पैसे दिलेले आहेत, हम्म. सोडून का चाललंय. जर आम्हाला दिसलं ना असं तो क्लिअरन्स करत, आम्ही सरळ त्याच्या मागे जातो, चमचा घेतो, लगेच टेस्ट करतो, उष्ट आम्हाला फरक नाही पडत. त्यांनी सोडलं कशाला. आमच्या किचन मध्ये भरपूर भांडणं होतात शेफ बरोबर, हे बरोबर नाहीच आहे. कस्टमरने बोललं ना, टॉपिक फिनिश तिकडं. तुम्हाला आवडतंय, मला आवडतंय, बरोबर नाही, त्याला आवडलं नाहीये, पेरी पेरी स्पाइस तू जास्ती टाकलाय, हम्म. कळत नाही का कशाला. सो स्पेसिफिक ह्याच्या तुम्ही जर का फीडबॅक देणार असाल किचन मध्ये, म्हणजे तुम्ही एका पद्धतीने कस्टमरकडनं फीडबॅक घेतला ज्याच्यात इमोशनल अँगल पण आहे, की कस्टमर चिडलेला असू शकतो किंवा डिसअपॉइंटेड असू शकतो, तर तुम्ही तो फिल्टर करून पुढे देणं फार आवश्यक आहे. म्हणजे एक्झॅक्टली काय झालं होतं, का आलं होतं, का जी गोष्ट क्रंची असायला पाहिजे ती सॉगी होती, का गोड जास्त होतं, काय होतं एक्झॅक्टली, हे तुम्ही ऑब्जेक्टिव्हली किचन मध्ये जर का फीडबॅक देऊ शकलात तरच आणि सुधारणा दे होऊ ऑल्सो शकते. शुड बी विलिंगली एक्सेप्टिंग दॅट फीडबॅक. हम्म. म्हणून आम्ही का करतो, आम्हाला नोबडी कॅन से ना. नाहीतर सर्व्हिस स्टाफ, आता रेस्टॉरंट इंडस्ट्रीमध्ये हा. कसं आहे ना, प्रोडक्शन आणि सर्व्हिस हा. ही जानी दुश्मनी आहे. प्रोडक्शन वाला सांगतो सर्व्हिस वाल्यांना कळत नाही काय कसं काय ऑर्डर घ्यायची,
सर्व्हिसवाला बोलतो किचनवाल्यांना जमत नाही का क्वालिटी नीट द्यायला, आम्ही शिव्या खातो त्याच्यामुळे. सो जेव्हा माझा मॅनेजर जातो ना शेफला सांगायला, शेफ ये बराबर नाही, तर तुमको क्या मालूम, मैंने बराबर दिए, आणि हे होतं. सो वी हॅव टू गेट इन्व्हॉल्ड. म्हणून आमच्या सर्व्हिसला सांगितलं, प्रॉब्लेम असेल तुम्ही डायरेक्ट नका जाऊ, माझ्याकडे या. मला जर ते खरंच जेन्युइन प्रॉब्लेम आहे, मग आम्ही सरळ प्लेट घेऊन किचन मध्ये, म्हणजे तो तांडवच होतो तिकडं किचन मध्ये. आरडा ओरडाच चालू होतो की का नाही बरोबर, तुझ्या खिशातनं बनवून देतोयस का, घरनं आणतोयस का, तुला काय प्रॉब्लेम आहे नीट बनवायला, क्वालिटी मी तुला बेस्ट देतोय, यू हॅव टू गिव्ह द बेस्ट नो मॅटर व्हॉट. आणि एस्पेशली जे स्वतः कुक असतात आणि त्यांनी म्हणजे स्वतः शेफ मधनं रेस्टॉरंटियर झालेले असतात, त्यांचा हा एक प्रश्न असतो की त्यांनी म्हणजे बरेच जण आपले फ्रेंड्स पण बरेच जण फ्रान्समधनं, रशियातनं, सॉरी फ्रान्समधनं, ऑस्ट्रेलियामधनं शिकून आलेले असतात. तिकडच्या स्टँडर्डनी, तिकडच्या टेस्ट पॅलेटनी तयार केलं असतं आणि इथे आल्यानंतर ते लोकांना नाही आवडत. तेव्हा तो इगो बाजूला कसा ठेवायचा? कारण अल्टिमेटली इंडियन टेस्ट पॅलेट इज गोइंग टू बी डिफरंट. किंवा तुम्ही कुठल्या एरियात आहात, म्हणजे तुम्ही समजा मुंबईतल्या अगदी साऊथ मुंबई सारख्या जागेत असाल तर तिथलं टेस्ट पॅलेट वेगळं असणार आहे. आणि तेच जर तुम्ही पोवईत असाल किंवा नवी मुंबई ठाण्यात असाल किंवा पुण्यात डेक्कनच्या ऐवजी कोथरूडमध्ये असेल, तर तुम्हाला तिखट, गोड या सगळ्या गोष्टी मॅनेज करा. हे कसं चेंज करायचं? सी दॅट इज ऑल, ते सगळं मार्केट रिसर्च. तुम्ही येस प्रोडक्ट आणताय, बट ते त्या प्रोडक्ट त्या मार्केटमध्ये चालणार आहे का? आमच्याकडे एक सुशी आहे, आमच्याकडे जॅपनीज कस्टमर येतात जे ते सुशी खायला येतात, कारण जपानमध्ये तसं सुशी नाही मिळत. आमच्यावरती मिरची जाते, क्यूप्यू मिओ जातो. वी पुणे आईस जेवण. माझी एक बियर आहे जी इंद्रायणी राईस मधनं बनते. राईट. ही पुण्याची स्पेशालिटी, सगळ्यांच्या घरी इंद्रायणी भात खातात. सो सुशीवरती गोड, पुण्यात आहे ना, म्हणजे आपण पोह्यावरती पण साखर टाकून खायची लहानपणापासून सवय, खिचडीवरती पण थोडी साखर टाकावी तर चव चेंज होते. पुण्यात इकडे गोड पाहिजे. यू हॅव टू चेंज. मला कसं आवडतं त्याच्यावरती नाहीये विकायला. कस्टमर, यू आर हिअर ॲज अ बिझनेस, कस्टमरला आवडायला पाहिजे. आमचे किती डिशेस आहेत जे शेफ बरोबर भांडतो आम्ही, मैडम ये ऑथेंटिक नहीं है, मेरे को ऑथेंटिक नहीं देना है. हम लोग सीधा बोलते हैं, वी डोंट गिव ऑथेंटिक फूड, वी गिव टेस्टी फूड. आणि लोक त्याच्यासाठी येत आहेत, चांगल्या जेवणासाठी. ऑथेंटिक खायला मग तिकडे जातील. आता एवढे लोक इटलीला जातात, तिकडे खातात, काय पिझ्झाला चव नाही, पास्ताला चव नाही, काय फक्त गार्लिक टाकतात, मीठ टाकतात, पेपर टाकतात. आपल्या इकडे 40 मसाल्याची ते जिवेवरती आहे ना, ती हे चढलेली आहे मसाल्याची लेअर चढलेली. आपलं त्याच्या बगैर आहे ना, तो ब्रेक इव्हन आहे आपला, त्याच्या बगैर नाही खाऊ शकत. सो ऑथेंटिसिटी जे आहे ना, एक आहे ते कशाला नक्की तुम्ही ऑथेंटिक म्हणाल? की एका रेस्टॉरंटला त्या रेस्टॉरंटच्या स्वतःच्या रेसिपी आहेत, तर त्याला ऑथेंटिक म्हणाल की ह्या आमच्या ऑथेंटिक इथल्या रेसिपी आहेत, असं म्हणाल का? काहीतरी एक स्टँडर्ड ठेवाल आणि ते ऑथेंटिक आहे आणि हे ऑथेंटिक नाहीये असं म्हणाल? तर ऑथेंटिसिटी इज, तुमचा जेवढा कॉन्फिडन्स आहे त्या डिशमध्ये, तेवढी ऑथेंटिसिटी त्या डिशची वाढणार आहे. सो ज्या क्लासिकल रेसिपीज आहेत त्याच्याबरोबर नोबडी कॅन मेस अराउंड. पण इफ यू आर ट्राइंग टू क्रिएट समथिंग न्यू, ऑथेंटिसिटी असं काही त्याच्यात डेफिनेशन काढणं फार अवघड आहे. त्यामुळे यू कॅन एक्सपेरिमेंट. आणि त्याच्यामध्ये पण चव घेणं हे फक्त आणि फक्त 5 फॅक्टर्सवर ठरतं, की तिखटपणा, गोडपणा, आंबटपणा, मसालेदारपणा आणि खारटपणा. हे जर का मॅनेज केलेलं असेल आणि याच्यावर प्रत्येक वेळा तुमचं प्रत्येक डिशमध्ये लक्ष असेल, की या ज्या 5 गोष्टी आहेत त्या कुठेच जास्त कमी नाहीयेत, तर टेस्टिंग इज फेअरली इझी आणि इट कॅन बी मेंटेन्ड इन अ बँड. कळीचा मुद्दा आहे की जनरली असं होतं ना, की म्हणजे मला स्वतःला कुकिंग आवडतं. मी सुरुवातीला पण सांगितलं. तर बऱ्याचदा मित्र म्हणतात, की "अरे, तू खरं तर रेस्टॉरंट चालू करायला पाहिजे, ह्यात काहीतरी कर." किंवा घरी कोणाची तर आई छान करत असते, "काकू तुम्ही हे करायला पाहिजे, तुम्ही स्वतः रेस्टॉरंट ओपन करायला पाहिजे." कुकिंग चांगलं असणं आणि रेस्टॉरंट बिझनेसमध्ये उतरणं ह्याचं कितपत कोरिलेशन आहे? इट्स डेफिनेटली अ प्लस. जर का तुम्हाला बिझनेस करण्याचा इच्छा असेल आणि त्याच्यातनं कुकिंग तुम्हाला येत असेल, तर इट्स डेफिनेटली अ प्लस. पण नॉट नेसेसरीली एव्हरी ग्रेट कुक विल बी इन रेस्टॉरंट बिझनेस. म्हणजे खाणं चांगलं येणं आणि रेसिपीज चांगल्या बनवता येणं ही एक गोष्ट झाली. आणि त्या रेसिपीज रेस्टॉरंट सेटिंगमधनं टेबलपर्यंत कस्टमरच्या समोर डिलिव्हर करणं, याच्यासाठी भरपूर ॲडमिन वर्क जास्त लागतं. ते ॲडमिन वर्क जर काही येत असेल, तर देन तुम्हाला कुकिंग येणं इज अ व्हेरी बिग प्लस. If what I suggest, if you're a good cook ना,
चांगलं जेवण बनवताना छोटं चालू करा. 5 टेबल 6 टेबल त्याच्यावरती नाही. त्याच्यावरती तुम्हाला डिपेंडन्सी येते भरपूर लोकांवरती. भरपूर फॅक्टर्स आहेत जे आउटपुट तुमचा चेंज करू शकतात. छोटे 4 टेबल 3 टेबल मेनी पीपल खूप लोक चालू करतात. तेव्हा त्यांना कळतं की ऍक्च्युअल हा बिझनेस काय. बिकॉज जेवण बनवणं हे एक आहे. तुम्ही घरी तुमच्या वेळेप्रमाणे बनवता, बरोबर शिजवता, एवढा वेळ तर एवढा वेळ. रेस्टॉरंटमध्ये तुम्हाला ऑर्डर आले 15 मिनिटाच्या टेबलवरती जायला पाहिजे. शिजलेलं परफेक्ट सेम टेस्ट एव्हरी टाइम सेम. Yeah. कन्सिस्टन्सी ती अवघड होते. मग तुमची डिपेंडन्सी वाढली. अरे मग मी एकटा नाही बनवू शकत, अजून 2 लोक पाहिजे. त्यांचा हात तुमच्यासारखा असणार आहे का? सो देन तुम्ही त्यांना ट्रेन करणार, तुम्ही स्टँडर्डाइज करू शकणार आहात का स्टँडर्डाइज करू शकणार. अजून एक सर्वात मोठा प्रॉब्लेम ह्याच्यात कुक जेव्हा रेस्टॉरंट बनतो ना, कॉम्प्रोमाइजेस खूप आहे. टाइम, फॅमिली, फ्रेंड्स, एव्हरीथिंग. तुम्ही चालू व्हायच्या 1 तासा अगोदरपासनं ते संपायच्या 1 तासानंतर पर्यंत तुम्ही रेस्टॉरंटमध्ये पाहिजे, कारण सगळं तुम्ही बनवताय. ऍक्च्युली त्याच्यावरच प्रश्न आहे, तुमचा दिवस कधी चालू होतो आणि काय म्हणजे रादर it is टिपिकल चालूच असतं. रेस्टॉरंटियरचा टिपिकल दिवस कधी चालू होतो आणि कधी संपतो आणि काय काय दिवसभरात करावं लागतं? इट डिपेंड्स. आता ह्यांचं कसं आहे, ह्यांचं सकाळचं आहे. माझा सकाळी 6 वाजता दिवस चालू होतो, कारण की 7 वाजता वी स्टार्ट सर्विंग आणि 7 वाजता ब्रेकफास्ट पासून ते रात्री 11 पर्यंत आम्ही काम करतो. त्यामुळे सकाळी ओपनिंगच्या वेळेला तिथे असणं गरजेचं आहे. ओपनिंगच्या वेळेला एकदा सगळं चालू करून झालं की देन तुम्हाला 2-3 तास मिळतील की ज्याच्यात तुम्ही तुमचं स्वतःचं करून येऊ शकता सगळं. त्याच्यानंतर परत तिथे प्रत्येक जो मील टाइम आहे त्याला तिथे थांबणं गरजेचं आहे, की मील टाइमला जर का म्हणजे गडबड बऱ्यापैकी असते. त्यामुळे रात्री 11 पर्यंत तिथे असणं गरजेचं आहे आणि 11ला सर्व्हिस संपली की 12 पर्यंत मोहरी-बिरी सगळं साफ-सफाई व्हायला हे सगळं लागतं. त्यामुळे 12 पर्यंत तिथे असणं गरजेचं आहे. त्यामुळे टिपिकली एक 10 अवर्स वर्किंग, 10 to 12 अवर्स वर्किंग डे असा असतो आणि आठवड्यातनं एकदा सुट्टी, पण ती वीकडेला, वीकेंडला नाही. मंडे हां. टिपिकली. वीकडेला रेस्टॉरंटियरला सुट्टी, टीमला नाही, टीम टीमला नाही. रोटेशन. टीमला रेस्टॉरंट तर 365 डेज चालू असतं ना. सो आम्ही रेस्टॉरंट मी परवाच विचार करत होतो की आम्ही फक्त 2 अर्धे दिवस रेस्टॉरंट बंद ठेवतो. एक आहे ते अनंत चतुर्दशी आणि दुसरं आहे ते लक्ष्मीपूजन. याला संध्याकाळी फक्त अर्धा दिवस हां. बंद असतं, बाकी 364 दिवस चालू असतं. आमच्या ह्याच्यात नाव आमचे रोल्स डिवायडेड आहेत. हम्म. माझे वडील पर्चेसिंग बघतात, माझी आई अकाउंट्स बघते, माय वाईफ मार्केटिंग, PR हे सगळं बघते आणि फूड क्वालिटी मेन ती बघते. मी मॅनेजमेंट बघतो ओव्हरऑल. माझी बाबांची ड्युटी सकाळी 3-3:30 वाजता चालू होते मार्केट परचेस करायला भाजी. आईची चालू होते 11 वाजता, ते संध्याकाळी 8 पर्यंत असते. मी 12-12:30 वाजता येतो, मी डायरेक्ट रात्री 12-12:30 पर्यंत असतो. सो सगळ्यांची ड्युटी आहे ती वेगवेगळी, रिस्पॉन्सिबिलिटीज वेगळी आहेत, पण आम्ही एकत्र कधी बाहेर जाऊ शकत नाही. आम्ही एकत्र कुठल्या फंक्शनला यायचं तर ते गेलेत किंवा मी गेलोय, दोघे ऍट एनी गिव्हन टाइम कोणतरी तुम्हाला रेस्टॉरंटमध्ये मिळेल. बिकॉज कंट्रोल इज एसेन्शियल. तुम्ही तिकडे असल्याशिवाय तुम्ही हे एक्सपेक्ट नाही करू शकत, अरे माझा मॅनेजर खूप चांगला आहे, तो सांभाळेल. तुम्ही बघितलंय का, तुम्ही कस्टमरशी बोललाय का? आणि मॅक्सिमम टाइम आम्ही बसलेलो असतो बाजूला, व्यवस्थित चालू असतं. अँड वी हॅव टू सी. असं ह्याला सुट्टी, मगाशीच मी सांगत होतो, माझं मंडे सुट्टी असते, जेव्हा मी सकाळी 12 वाजता येतो आणि रात्री 9 वाजता जातो. बाकी दिवस मी सकाळी 12 वाजता येतो, 4-5 वाजता घरी जातो, परत 6-7:30 ला परत येतो आणि रात्री 12ला जातो. मंडेला फक्त मी लवकर घरी जातो, 9-9:30 असं काहीतरी, बस. पण सुट्टी, टेक्निकली सुट्टी काहीच नसते. मला ना स्पेसिफिकली प्रश्न आहे एक तुम्हाला, की बिकॉज यू कम फ्रॉम अ शेट्टी स्कूल ऑफ बिझनेस, तुम्ही रेस्टॉरंट बिझनेस मध्ये इतकी वर्ष आहात, काय बदल जाणवलेत तुम्हाला? आणि शेट्टी बिझनेसेस म्हणजे शेट्टी रेस्टॉरंट इतकी वर्ष इतक्या सक्सेसफुली चालण्याच्या मागचं काय सिक्रेट सॉस काय? मी सर्वात पहिलं सांगितलं, डॅडचं प्रॉवर्ब आहे, मेल्या बगैर स्वर्ग नाही. कुठल्याही शेट्टी रेस्टॉरंटमध्ये जा, मालक तिकडं असतो फुल डे. बिझनेस टाइमला कुठल्याही मॅक्सिमम तुम्ही ह्या एरियातल्या पण सगळे रेस्टॉरंट, शेट्टी रन रेस्टॉरंट्स मध्ये जा,
मालक तिकडेच बसलेला असतो. दॅट हॅज बीन आमच्या कल्चरमध्ये खूप आधीपासून. अँड एव्हरीबडी हॅज, म्हणजे दिस इज आवर होम. मी जे झोपायला जातो ते माझं हॉस्टेल आहे, हे माझं घर आहे. सो आमचा थॉट प्रोसेसच असं, कारण अख्खा दिवस तुम्ही 12 ते 13 तास तुम्ही रेस्टॉरंटमध्ये काढताय, तुम्ही 8च तास घरी काढताय. दिस इज आवर फर्स्ट चाइल्ड. तो आमचं इकडं जे कॉन्सन्ट्रेशन आहे, कन्सिस्टन्सी. दररोज आमचे ग्रेव्हीज चेक होतात. हा, कुठल्याही शेट्टीच्या ह्याच्यात जा, सकाळी त्यांच्या ह्याच्यात ट्रे येतो, कांदा ग्रेव्ही, टोमॅटो ग्रेव्ही, काजू ग्रेव्ही, पालक ग्रेव्ही आणि अजून काय काय असेल एक वाटीमध्ये येतो, टेस्ट करतात. मॅक्सिमम शेट्टी. साऊथ इंडियन मध्ये सांबार येतं, चटणी येतं, त्याला दिवसातनं टाइम फिक्स असतो, या टाइमला मला आणून एका वाटीत द्यायचं. कस्टमरकडे आमचं बघण्याचं हेच वेगळं असतं की त्यांना एक्सपिरियन्स. रेस्टॉरंटमध्ये गेलं, आमची नजर जी कचरा कुठे असतो, मगाशी आता बसलेलो इकडे काहीतरी तर म्हणलं पहिला साफ कर केलं, सगळ्यांना नाही दिसत. दॅट इज आवर स्पेशालिटी. जे नाही दिसत ते आम्हाला बघायची सवय. कस्टमरकडे आम्ही बघून तेवढा फायदा नाही. कॅप्टन आहे, मॅनेजर आहे त्यांच्याकडे बघायला. रेस्टॉरंटमध्ये पण आम्ही बघतो ना, आम्ही चेहरा नाही बघत. कित्येक वेळा असं होतं, अरे तू माझ्या टेबलच्या इकडनं गेला, तू ओळखलं नाही. म्हणलं अरे मी चेहरा नाहीच बघितला, मी टेबल बघितलं, ग्लासमध्ये पाणी आहे का, जेवण आहे का, काटा चमचा आहे का, नॅपकिन आहे का, की अरे क्लिअरन्स का नाही झालं. दॅट इज व्हॉट आम्ही लक्ष ठेवतो. अँड ती आम्हाला लहानपणापासून, लाईक नाव आय स्टार्टेड 26 मार्च 2000 मध्ये मराठीची एक्झाम झाली 10वीची. 27 मार्च ब्लॅक पॅन्ट, व्हाईट शर्ट, ब्लॅक टाय घालून मी कलिंगामध्ये रिसेप्शन मध्ये उभा होतो. ऑल कलिंगाचे जुने कस्टमर्स विल टेल यू की मी तिकडं रिसेप्शन मध्ये नाव एंट्री वेटिंग मध्ये, हा येस सर तुम्हाला बसवा. मग जर वेटिंग नसेल, जेवण आलं, जेवण सर्व्हिस करा. 6 महिने रिसेप्शन मध्ये, 6 महिने किचन मध्ये, 6 महिने बार मध्ये. पण आजपर्यंत कधी मला काउंटरवरती बसायला नाही दिलं. वाव. बाबांचा तो रूल आहे. काउंटरवरती कॅशियर आहे ना, तो बघणार ना, त्याचं काम तो बघेल. यू आर इन अ मॅनेजमेंट लेवल. कस्टमरकडे लक्ष ठेवा तुम्ही. ते खुश गेले ना, तुम्हाला नाही भेटले ना, व्हेरी गुड. खुश जायला पाहिजे, परत येतील. गरज नाही पडली पाहिजे. गरज नाही पडली पाहिजे तुम्हाला भेटायला. अँड ऑल शेट्टीज हे लहानपणापासून शिकवलेलं आहे. कस्टमरकडे तुम्ही जास्ती लक्ष नका देऊ, त्याच्या टेबलवरती द्या, साफसफाईकडे द्या. वेन अ कस्टमर कम्स ही शुड फील अरे घरासारखं आहे. आपण घर कसं साफ करतो, जेवण टेबल साफ आहे, इकडं आल्यानंतर तो फील यायला पाहिजे लोकांना. अँड दॅट इज व्हॉट वी स्पेशलाइज इन. तुम्ही कुठल्याही शेट्टी रेस्टॉरंट मध्ये जा, ओनर मध्ये येईल, हात दाखल, कैसे आणा, कैसे आहे सेट, आणि जाईल. तुम्हाला जो वाटतं ना, अरे लक्ष देतात आमच्याकडं, अँड द सर्व्हिस दॅट यू गेट देअर. सगळीकडे तसं नसतं. मग कोणतरी दुसऱ्या रेस्टॉरंट मध्ये कसा मॅनेजर आला, अरे हे प्रॉब्लेम ते प्रॉब्लेम, इकडं प्रॉब्लेम आला, तो शेट्टी कुठेतरी बसलेला असणार आहे, पळत येणार, क्या सर. दॅट इज द इन्व्हॉल्वमेंट दॅट वी हॅव अँड वी हॅव बीन टॉट इन दॅट वे. मी तिसरी पिढी आहे, मला माहिती ना काय काय लूपहोल्स आहेत, वेअर स्टाफ ऑल्सो मिसयूज, प्रॉब्लेम्स इकडे येतात, ते आम्ही लूपहोल्स बंद करतो. लाईक आता मगाशी ह्यांनी म्हणलं रेस्टॉरंट जुन्या ह्याच्यात वरती पॉइंट होता, आमच्या इकडे बघा सगळे तिकडे पॉइंट्स आहेत खाली लोकांना चार्जिंग करायला. यू हॅव टू बी कन्सिडरेट. तुम्ही शिकलाय ना एवढं, तुम्ही एवढे वर्ष ह्याच्यात आहे ना, काय चुका झालेल्या ते तरी चेंज करा. कस्टमरला काय पाहिजे, पाण्याचा दरवेळी पाणीसाठी बोलवतात, तो देन वी हॅड स्टार्टेड पाण्याचे बॉटल्स ठेवा. संपलं तिकडे भरलेले आहेत, लगेच आणून देऊ, पण सर्व्हिस फास्ट व्हायला पाहिजे. स्टाफचा पण काय टाइम कमी होतो, काटा चमचा टेबलवरती ठेवलाय, दरवेळी अरे ते सर्व्हिस करा, हे करा. कॉस्टिंग पण लक्ष ठेवायचंय आणि सर्व्हिस पण फास्ट आहे. दीज आर मेनी थिंग्स दॅट कम टुगेदर. असं एक्सप्लेन केलं ना तर डिक्शनरीपेक्षा मोठं होईल आमचे एक्सपिरियन्सेस. बट स्मॉल स्मॉल थिंग्स विच मॅटर. ग्लास टेबलवरतीच ठेवा पहिलेच, आल्यानंतर ठेवणं आणि तेव्हा ठेवलेलं असलं तर मेक्स अ लॉट ऑफ डिफरन्स फॉर स्टाफ. कस्टमर पण आला पाणी प्यायला, तो मेन्यू वाचत बसेल, त्याला तेवढा टाइम मिळतो. नाहीतर आल्या आल्या टेबल मोकळे, अरे पहिला तो पाणीला, तिकडं फिनिश, पाणी द्यायला कोणी नाही तुमच्याकडं. झालं, तो जो म्हणला ना नेगेटिव्ह एक्सपिरियन्स स्टार्ट मध्ये आला ना, एंड पर्यंत तो कंटिन्यू होतो. राईट.
दीज आर ऑल स्मॉल थिंग्स ज्यात आमच्या पण कम्युनिटीमध्ये आधीपासून आहे की हे लक्ष ठेवा, ते लक्ष ठेवा. भरपूर शेट्टी लोकांच्या ह्याच्यात झाडं हॅव प्लेड अ मेजर रोल इन मोस्ट ऑफ द शेट्टी रेस्टॉरंट्स. ट्रीज, ग्रीनरी रेस्टॉरंटमध्ये, हो. फिश टँक. फिश टँक. हे ऑब्झर्व केलं पण लक्षात नाही राहत. आता बोलल्यावर लक्षात सी आलं. इट गिव्स यू कम्फर्टेबल फिलिंग. झाडं आहे, सी लाईक ही सेड, झाडं आहे, अरे मेंटेन होतात म्हणजे आपल्यासाठी करतात. इट गिव्स अ फिलिंग टू दॅट कस्टमर की अरे आपल्यासाठी करतायत. यू बिकम कम्फर्टेबल. तुम्ही कुठल्याही असले रेस्टॉरंट मध्ये जा ना, यू से ना, अरे चल काही असेल ना, जागा चांगली राह, मजा आली इकडं, फरक पडतो. फरक पडतो. यू कम फ्रॉम म्हणजे टिपिकली काही रेस्टॉरंटच्या कॉलेज म्हणजे कुठल्या हॉस्पिटॅलिटी किंवा हॉटेल इंडस्ट्री मॅनेजमेंटच्या कॉलेजमध्ये नाही गेला. इंजिनिअरिंग बॅकग्राऊंड मधून येऊन इथे आल्यावरती काही गोष्टी बदलल्या का? काही इंजिनिअरिंग बॅकग्राऊंडचा काही इकडे फायदा झाला का? भरपूर फायदा झाला. म्हणजे त्याच्यामध्ये प्रत्येक टास्क हा छोट्या-छोट्या मॉड्यूल्समध्ये डिव्हाईड करून विचार करण्याचं एबिलिटी इंजिनिअरिंग शिकवतं. त्यामुळे तुम्हाला जर का किचन सेटअप करायचंय, तर किचनमध्येच स्टेशन वाईज तुमचं मेनू पाहिजे हे विचार न करता पण समजलं, की तसं नसेल तर मग तुम्ही डिलिव्हर करणंच शक्य नाहीये. त्याच्यानंतर अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता 5-7 स्टेशन्स आहेत. एक टेबल आलं, टेबलवर 5-6 लोकं बसलीत. त्यांनी ऑर्डर केली, 5-7 स्टेशनवरच्या डिशेस येणार आहेत तिथे. तर प्रत्येक स्टेशनवरची डिश ॲव्हरेज तेवढ्याच टाईममध्ये टेबलवर आली पाहिजे. नाहीतर मग एकाचं जेवण झालं आणि मग दुसऱ्याची डिश तोपर्यंत आली. सो या टाईम स्टडीमध्ये पण इंजिनिअरिंगचा बऱ्यापैकी उपयोग झाला. आणि नियमित आणि शिस्तबद्धपणा, की एखादी गोष्ट नो गो असेल, जर का क्वालिटीमध्ये म्हणजे तुम्हाला एका ठराविक ॲक्सेप्टेबल क्वालिटीच्या खाली असेल, तर ती टेबलवर गेलीच नाही पाहिजे. ती तिथेच डिस्कार्ड झाली पाहिजे. आणि नियमितपणा म्हणजे काय, की सकाळी त्यावेळेला उठून 6 वाजता रेस्टॉरंट चालू होणार म्हणजे होणार आहे. जर का आज मला सकाळी डोसे टाकायचे आहेत, तर याचा अर्थ काल त्याचं पीठ भिजवलेलं पाहिजे. सो काल भिजवलेलं पीठ आज वापरतोय. सो काल भिजवलेलं पाहिजे. नाहीतर मग आज डोसा नाहीये असं सांगायला लागेल कस्टमरला. त्यामुळे नियमितपणा, शिस्तबद्धपणा हे त्याच्यात भरपूर काम झालं. आणि मॉड्युलर अप्रोच टुवर्ड्स थिंग्स, की एक प्रॉब्लेम घेऊन नक्की क्रक्स काय आहे ब्रेकिंग आणि डाऊन तो प्रोसेसेस आणि ते त्या येस. इंडस्ट्री बेल्ट वरती टाकल्यासारखं ते तसं एक्झॅक्टली. करेल. सो तर मला एक शेट्टी किस्सा एक सांगायचा आहे, की आमच्याकडे शशिकांत शेट्टी म्हणून जे रुपाली चालवतात, हा. तर ते माझ्या भावाचे ते भेटत असतात मधनं-मधनं, की मित्र सारखं आहे. तर ते एकदा इथे आले होते रेस्टॉरंटमध्ये आधी, जेव्हा व्हरांडा छोटा आम्ही हां. 40 सीटर होता. आणि आम्हाला तेव्हा वी वर स्ट्रगलिंग विथ डोसा लॉट, की डोसा चिकटत होता. हम्म. तर ते म्हटले घेऊन चल मला किचनमध्ये. किचनमध्ये आले आणि असं डोसाच्या ह्याच्यात पिठामध्ये बोटं घातली 2 आणि नंतर त्याचं किती चिकट आहे एवढं चेक केलं आणि फक्त म्हटले की याच्यात तांदूळ वाढव. आणि दुसऱ्या दिवसापासून डोसा चिकटायचा बंद झाला. चव वगैरे सगळं बरोबर होतं, पण चिकटायचा बंद झाला. फक्त एवढ्याशा ह्याच्यावर, की हा एक अनुभव आहे. वाव! आय गेस खूप डिटेलमध्ये अगदी चालू कसं करायचं, कुठे फेल जाऊ शकतो आपण, काय गंडू शकतं, कशा पद्धतीने विचार केला पाहिजे, हे इंडस्ट्री किंवा हे मशीन कसं रन होतं, याबद्दल आपण वेगवेगळ्या ॲस्पेक्ट्सवरती गप्पा मारल्या. खूप धन्यवाद तुमच्या दोघांचंही. थँक यू. आणि मला एक शेवटचा प्रश्न आहे जाता-जाता, की जर याच्यापेक्षा जास्त कोणाला अभ्यास करायचा असेल, तर त्यांनी काय केलं पाहिजे? माय ओपिनियन इज फर्स्ट, बँकेला आपण कसं प्रोजेक्ट रिपोर्ट बनवतो, हां. दॅट हॅज टू बी मेड. मिनिमम 30 to 40 पेजेस डिस्क्रायबिंग सगळं, मार्केट स्टडी, मार्केट एरिया, लोकेशन विथ, म्हणजे तुम्हाला आता रेस्टॉरंट बनवायचंय ना, तुमचं क्युझिन फायनल झालंय ना लोकेशन, त्या हिशोबाने तुम्ही प्लॅन बनवा पहिला. म्हणजे हे कॉम्बिनेशन ऑफ 5 लोकेशन्स, हे कॉम्बिनेशन ऑफ 5 क्युझिन, व्हॉट कॅन बी डन कुठल्या एरियात, आणि विथ फायनान्सेस, विथ रनिंग कॉस्ट, विथ लाईट बिल, सगळं विचार करून कम्प्लीट एंड प्रोजेक्ट रिपोर्ट बनवल्यानंतरच, फक्त एक्सेल शीटमध्ये नाही. फक्त एक्सेल शीट मध्ये नाही, की विथ रिसर्च. 6 महिने इंटर्नशिप किंवा असं टाइप जे म्हटलं होतं अभिषेक, तसं करणं खूप गरजेचं आय आहे, की आधी सजेस्ट सगळ्यांना, तुम्ही 6 महिने ही लाईन समजून घ्या आधी. दिसता नाही ना, तुम्ही फक्त वीकेंडला बघता, तुम्ही वीक डेला बघा, दुपारी बघा, जेव्हा रेस्टॉरंट मोकळं असतं, जेव्हा धूळ जमा होत असते, त्यावेळेला येऊन बघा. त्यावेळेला धूळ साफ करायचं काम करत असतात ही लोक. सो हे सगळं बघितल्यानंतर ना, लोकांना कळतं की प्रॉफिटेबिलिटी काय. फक्त संध्याकाळचं 30 रुपये किलोची भेंडी आम्ही 250 रुपयाला विकणार, केवढा प्रॉफिट आहे, हे तसं नाहीये.
इट हॅज ऑल अदर कॉस्ट इन्व्हॉल्ड विच फक्त विकेंडला रिकव्हर होतात. ग्रेट. थँक्यू सो मच. Yes. आम्हाला एक मास्टर क्लास दिलात रेस्टॉरंट कसं चालवायचं आणि काय पद्धतीने असतात. आय एम शुअर लोकांनाही त्यातून बऱ्याचशा गोष्टी कळायला असतील आणि आय एम शुअर की आता पुढचा कुठला मास्टर क्लास करायचा हे तुम्ही कॉमेंटमध्ये नक्की सांगाल. आणि जे नवीन पहिल्यांदा येतात हा एपिसोड बघायला, प्लीज सबस्क्राईब करा. तुम्हाला काय वाटलं, काय गोष्टी ॲड कराव्या वाटतात, काय गोष्टी चांगल्या वाटल्या, हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि जर हा तुम्ही ऑडिओ प्लॅटफॉर्म्सवरती ऐकत असाल तर फॉलो करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. तुमचंही खूप खूप धन्यवाद. Thank you. थँक्यू. Thank you लोक so much. असावं.